झी मराठी, चर्चाही होणारच। मुंबई विधान भवन इथं जलसंपदा विभाग, महाराष्ट्र शासन आणि श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी नवशक्ती निर्माण संस्था वारणा नगर यांच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत सामंजस्य करार करण्यात आला। यापूर्वी राज्य शासनामार्फत 15 अभिकरणांसमवेत करार झाले असून हा 16वा करार 240 मेगावॅट क्षमतेच्या प्रस्तावित तिलारी उपसा जलविद्युत प्रकल्पासाठी करण्यात आला। याद्वारे महाराष्ट्राच्या नवीकरणीय ऊर्जा अभियानाला अधिक गती येईल। अक्षय ऊर्जा स्रोतांची वाढती अविश्वसनीयता ही मोठी समस्या आहे आणि उपसा जलविद्युत प्रकल्प हे ऊर्जा साठवणुकीसाठी एक सिद्ध आणि किफायतशीर तंत्रज्ञान म्हणून ग्रीडची स्थिरता आणि विश्वासार्हता वाढवतात। महाराष्ट्र शासनाचे पीएसपी धोरण सार्वजनिक खासगी भागीदारी PPP मॉडेल अंतर्गत प्रकल्पांना प्रोत्साहन दिल्याचं नमूद करून राज्य शासनाचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी आभार मानले। विनोद शिंगे, कुंभोज।